पूजा मराठी रेसिपी घरची आठवणमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण नवीन पद्धतीने एक गुळाचा आवळा तयार करणार आहोत। त्याच्यासाठी मी हे आवळे घेतलेले आहेत। हे आवळे प्लास्टिकच्या डब्यामध्ये स्वच्छ धुवून चांगले सुके करून पुसून नंतरच असे प्लास्टिकच्या डब्यात भरून फ्रीजरला ठेवायचे। हे मी काल सकाळी ठेवलेले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे काढलेले आहेत। असे ते कडक होतात। त्यांना आपण आता बाहेर ठेवायचे। हे मी 4 तास आवळे आहेत ते बाहेर काढून ठेवलेले फ्रीज मधून। काढल्याच्या नंतर ते मऊ होतात असे। हे मऊ झालेले आवळे आहेत त्यांना आपण काट्याच्या सहाय्याने टोचे मारून घेणार आहोत। असे आपण त्याच्यावर टोचे मारायचे कारण ते आता नरम झालेले आहेत, तर आपल्याला पटकन त्याच्यावर टोचे मारता येतात, जेणेकरून आपण जो गुळाचा पाक बनवणार आहोत तो आपल्याला आवळ्यामध्ये आतपर्यंत गेला पाहिजे, म्हणून असे त्याला आपण टोचे मारून घ्यायचे। पण फ्रीजर मध्ये ठेवला म्हणून तो एकदम मऊसूत झालाय। बघू शकता तुम्ही कसा मऊसूत झालेला आहे तो। पाहिजे तर तुम्ही अशा चिरा दिलात तरी चालेल। जरा तुम्हाला अशी कापं काढायची असतील तर तुम्ही अशा चिरा द्यायच्या, मग ते कापं आहेत ती चांगली व्यवस्थित सुटतात त्याची। आणि जर तुम्हाला अशी एकदमच हाताने कापं काढायची असतील तर तुम्ही त्याला फ्रीजर मध्ये 2 दिवस ठेवून द्यायचं। आणि हा आवळा आहे हा आपण आता गुळामध्ये करणार आहोत। त्याच्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे। पाव किलो आवळ्यांना मी हा पाव किलो गूळ घेतलेला आहे। गूळ चांगला बारीक कापून घ्यायचा। त्याच्यामध्ये मी पाव वाटी असं पाणी घालणार आहे। आपला गूळ आहे तो चांगला वितळलेला आहे। वितळल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये आवळे घालायचे। आवळे घालून आपल्याला याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे। व्यवस्थित त्याचा पाक होईपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत। आपल्या साधारण शिजत आला की त्याच्यामध्ये हे दालचिनीचे काटे आहेत त्या टाकायच्या। एक 4 ते 5 लवंगा आहेत आणि 5-6 आपले काळी मिरीचे दाणे आहेत ते सर्व याच्यामध्ये घालायचे। तुम्ही जर ह्याच्या आधी कधी घातले नसेल तर नक्की घालून बघा। हा आपला गुळातला आंबा आहे, गुळातला आवळा आहे, तो खूप छान लागतो। मीठ घालायचे त्याच्यामध्ये। बडीशोप आहे ती घालायची। आता तयार झालेला आहे। पाक कसा झाला ओळखायचं तर थोडा एक थेंब आहे असं आपण टाकून ठेवायचा आणि थंड झाल्याच्या नंतर आपण त्याला नंतर बघणार आहोत। आणि हा पाक आहे तर आधी पण सुरुवातीलाच आपण एवढा घट्ट करायचा नाहीये, असा पातळसरच ठेवायचा आहे कारण तो थंड झाल्याच्या नंतर घट्ट होणार आहे। त्याच्यामध्ये मी चिमूटभर अशी वेलची पावडर घालणार आहे। साखर वाटलेली आहे म्हणून जरा जास्त घालते, तर 1 चिमूटभर घालायची आणि आपला तयार झाले। गॅस बंद करायचा। असा हा आपला गुळातला आवळा तयार आहे। थंड झाल्याच्या नंतर तो असा घट्ट होतो पाक त्याचा, म्हणून आपण सुरुवातीलाच एकदम घट्ट करायचा नाहीये। असा जर तुम्हाला हा गुळातला आवळा आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे मी नवीन रेसिपी टाकेन त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल। वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते। थँक्यू।